आता थोडंच राहिलं हो. आता 5 आणि एक आता हे 6वं कॅरेट मला वाटतं बरं का. हा तिकडे 5 कॅरेट ठेवले मी. कुठं तिकडे तिकडं का हा बर बर चाल मग आता या थोड्याच एकच कॅरेट निघा नाव एक राहिलं. हा दे. अजून याचं तर काहीच दिसत नाही आला हायवरती त्या आहे पोराला. वरती आहे, पण मग ते पोरांना सांगावं लागेल आता काढायला. पोरं काढतील बरं का आपण. हा चालत चाल माझा अभ्यास झालाय आता मी नाही का पप्पा मम्मीकडे जाते. हं? विमान फ्रेश झाला मी मम्मी पप्पाला सांगते. पप्पा मम्मी पप्पा मम्मी काय ग भाऊ तिथे विमान फ्रेश झालं. आपल्या वावरात विमान फ्रेश झालं. विमान पडलं हा विमान पडलं हा बापरे आपल्या वावरात काही राहू दे आता ते पुढचं झाडे राहू दे पाऊस चला, चला. चल दाखव आम्हाला पुढे चल बस. आपल्याला नाही आवाज आपला पण त्याचा काय? हा ना कुठे आहे ग? फट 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 फट. बरं, पुढे कुठे ते बघा यो बाबो इकडे ये माऊ पाय ना शीतल हा? यो अं? अहो अहो ती खेळणी याची येडी पडली. अरे काय माऊ काय ग तू या पुरीला ना एवढं मजाक नाही करती बाबाचे पप्पा मम्मीच्या तुला पप्पा मम्मीची मजा करायची सवय लागली का? काय रे आता उडीतो आम्ही तिड अरे हे खेळणी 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 पाहिजे ते काय ओरिजिनल विमान पडलंय का? मला वाटलं खरंच विमान पडलं का काय काय ना काय रे तोरता तोरता येड्यावर आलो मी पळत हा मला वाटलं म्हणलं चला काय होईल बा तिथं काय झालं कसं काय पडलं होतं एखाद्याच काही गोष्ट असं काही नाही वावरात पडत आहे पण ही खेळणी पडली वरून कुणी फेकली तिकून वाटतं ती